काही समस्या असल्यास मला संपर्क करा, मुश्रीफांचे आवाडेंना आव्हान। मृत्यूचा आकडा घटला, जिल्ह्यात कोरोनाचे 1604 रुग्ण, 28 मृत्यू। दिव्यांगाच्या 3-चाकी सायकलांना चढतोय गंज। आम्ही कोल्हापुरीतर्फे कोविड सेंटरला 25 गाद्यांची मदत। शिवराज्याभिषेक दिनी 1000 वृक्षारोपण। आता म्युकरवरील इंजेक्शनचीही टंचाई। मराठा आरक्षण संघ समितीतर्फे 26 जूनला मुंबईत गोलमेज परिषद। शाहू चरित्र अभ्यासक विलासराव पोवार यांचे रविवारी व्याख्यान। कळंबा कारागृहात आवारात सापडले मोबाईल सिम कार्ड। कणेरी अलगीकरण कक्षास रुग्णवाहिका, वैद्यकीय साहित्य। हेकेखोरपणामुळे प्रशासन हतबल, रस्त्यावर पुन्हा गर्दी। इचलकरंजी दिवसभर नागरिकांची ये जा सुरूच। कोरोना काळातील वडंगे पॅटर्नचे जिल्हाधिकाऱ्यांकडून कौतुक। अर्जुनवाडच्या ग्रंथालयास 2,30,000 मदत। उंड्री येथील युवकांच्या एकजुटीने गाव चकाचक। 75% FRP देणाऱ्या कारखानदारांना मिळणार कारवाईतून सूट। राष्ट्रीय क्रीडा समालोचन सुनील घोडके यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार। शिरोळ पोलीस ठाण्यांकडून गरजूंना मदतीचा हात। ज्योतिबाच्या पुजाऱ्यांना आर्थिक पॅकेज द्या। कुरुकली येथील कोविड सेंटर सुरू। घरभाडे भत्ता मिळूनही ग्रामसेवक ग्रामपंचायत मुख्यालयात नाही। शिरोळ तालुक्यात पावसाची दमदार एंट्री। रस्त्याच्या कामातील दोषींवर कडक कारवाई। कोरोनाच्या कामातून अंगणवाडी का सेविका, मदतनीसांना वगळा। DY पाटील हॉस्पिटलमध्ये म्युकर मायकोसिसवरील उपचार उपलब्ध। उद्योगांना ऑक्सिजन देण्याबाबत आज निर्णय। दूध भुकटी करणाऱ्यांसाठी अनुदान देणार। जिल्ह्यातील मृत्यूचा आकडा घटला। म्युकर रुग्णांची संख्या लागली वाढू। मराठा आरक्षण संघ समितीतर्फे 25 जूनला मुंबईत गोलमेज परिषद। मांगूर येथील 105 वर्षीय कमलादेवी माने यांची कोरोनावर मात। बाल कल्याण संकुलमधील 5 अल्पवयीन मुलांचे पलायन। सेवानिवृत्त उपनिरीक्षक जनार्दन जाधवसह पत्नी मुलांवर गुन्हा। निर्बंध उल्लंघन करणाऱ्यांकडून 5.5 लाख रुपये दंड वसूल। बेपत्ता प्राध्यापक BM पाटील मृतावस्थेत आढळले। पोलिसांनी शोधले पश्चिम बंगालच्या मुलीचे बाबा। महिला पोलिसांचा उत्तुरकरांनी घेतला धसका। निप्पाणी टेक्सटाईल कारखान्याला आग, 7 कोटींचे नुकसान। करवीरमध्ये मुसळधार पाऊस। शिवडाव येथे तस्कर हत्ती दाखल। डॉक्टर शरद वनाळकर, डॉक्टर सागर वनाळकर या सख्या भावांची संशोधक म्हणून जागतिक स्तरावर निवड। कर्नाटकचे मुख्यमंत्री येडियुरप्पा आज बेळगाव दौऱ्यावर। कर्नूर कागल दरम्यान नव्या पुलाची मागणी। इचलकरंजीत मुसळधार पावसाची हजेरी। मराठा आरक्षणासाठी कोल्हापुरात आत्मक्लेश। कुरुंदवाड, अर्जुनवाड जल आयोगाच्या केंद्रांना अतिमहत्वाचा दर्जा। गडिंग्लज अर्बन बँकेची अधिकाऱ्यांकडूनच फसवणूक। इचलकरंजीत 49 पॉझिटिव्ह, एकाचा मृत्यू। कोल्हापुरात खराब हवामानामुळे 1 तास घिरट्या घालून विमान परतले हैदराबादला।